गनिमी कावा म्हणजे असे युद्धशास्त्र ज्यामध्ये कमी सैन्यबळात बेसावध शत्रूंवर चढाई करणे. गनिमी कावा हा शक्तीने नव्हे तर युक्तीने लढून जिंकण्याचे शास्त्र आहे. आणि आपले राजे तर त्याच्यात पारंगतच होते. गनिमी कावाचा वापर करून महाराजांनी अनेक किल्ले जिंकले व अनेक शत्रूंना पराभवाची चव दाखवली. त्यामध्ये अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्याच्या तुरुंगातून सुटका, सिद्दी जोरच्या हातात गेलेला तुरी या सर्व घटना गनिमी काव्याचेच परिणाम आहेत. या घटनांमधील प्रतापगडावरील राजांचा पराक्रम मी सांगू इच्छितो. भर दरबारात राजांना मारण्यासाठी विडा उचलणारा सरदार अफजल खान आपल्यासोबत लाखोंच्या संख्येने सैन्य घेऊन प्रतापगडच्या पायथ्याशी आला. प्रतापगड तसा अवघडच किल्ला व सभोवताली जवळचे दाट जंगल आणि अफजल खानाला एवढ्या सैन्यासोबत वर जाणं शक्य नव्हतं. म्हणून अफजल खान तिथंच प्रतापगडच्या पायथ्याशी तळ ठोकून बसला. या पुढचा पराक्रम मी पहाडाच्या माध्यमातून सांगणार आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही
शिवराय